नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। आंबा बागायतदारांच्या समस्यांची मुख्यमंत्र्यांनी घेतली दखल, मंत्री नितेश राणेंची माहिती। सिंधुदुर्गात 12वीच्या परीक्षेला सुरुवात आणि बंडखोर अपक्षांनी दिला दिग्गजांना नारळ। आता पाहूया सविस्तर बातम्या। सिंधुदुर्गात महायुतीला घवघवीत यश मिळालं असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना हे वाढदिवसाचं गिफ्ट दिल्याची भावना माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केली। पाहूयात। 41 जागा जिल्हा परिषदेच्या आणि 87 जागा पंचायत समितीच्या, सर्वच्या सर्व पंचायत समिती या महायुतीने जिंकलेल्या आहेत आणि जिल्हा परिषद सुद्धा महायुतीने जिंकलेली आहे। आज खरं तर एकनाथ शिंदे साहेबांचा वाढदिवस आहे। खऱ्या अर्थाने एक वाढदिवसाची चांगली भेट ही सिंधुदुर्ग जिल्ह्याने त्यांना दिलेली आहे असं मला वाटतं। भाई, आपण जर बघितलं असाल तर ठाकरे सेनेला अपक्षांपेक्षाही कमी जागा जिंकायला आलेल्या आहेत। अपक्षांनी जवळपास 6 जागा जिंकल्या, तर ठाकरेंच्या दिसत नाही। याचं निवडणुकीचं सगळं ॲनालिसिस नंतरच्या काळामध्ये होईल, परंतु एकंदरीतच खरी शिवसेना कोणती याचं उत्तर या निवडणुकीने दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे खरी शिवसेना ही आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्याच नेतेपदाखाली असलेली शिवसेना ही खरी शिवसेना आहे। हे पुन्हा एकदा निवडणुकीमध्ये निर्विवादपणे सिद्ध झालेलं आहे। तुमच्या मतदारसंघाचा विचार केला तर या भागात मोठ्या प्रमाणात अपक्ष विजय झालेत, काय कारण आहेत अपक्ष विजय होण्याची? या कारणांची मीमांसा करायला लागेल, कारण आता काही बोलणं चांगल्या विजयाच्या क्षणी हे यावेळेला योग्य होणार नाही। त्याची सगळी माहिती घेतली जाईल आणि त्याच्यानंतर 1-2 दिवसामध्ये प्रेस घेऊन याच्यावर मी बोलेन। पालकमंत्री नितेश राणे म्हणालेत की काही लोकांनी प्रदेशाध्यक्षांचं नाव घेऊन अपक्ष उमेदवार विजयी केलेत, आपलं काय म्हणणं आहे? खोटा प्रचार केला असं त्यांचं म्हणणं नाही, ही शक्यता ही सगळी माहिती घेतली पाहिजे, त्याशिवाय एखादी गोष्ट बोलणं हे योग्य होणार नाही। परंतु अशा रीतीने होणं म्हणजे आम्ही जे एवढी वर्ष काम केलं त्याच्याऐवजी काही क्षणिक मोहाला बळी पडून घडलेल्या गोष्टी असतात, त्याच्यामुळे त्याच्यावर लगेच बोलणं हे योग्य होणार नाही। भाई, आपण जर बघितलं असेल तर संपूर्ण राज्यात महायुतीचा दबदबा बघायला मिळतो। देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथ शिंदे यांच्यावर जनतेने विश्वास ठेवल्याचं बघायला मिळते। निश्चितपणे त्याच्याचबरोबर अजितदादांच्या राष्ट्रवादीवर सुद्धा मोठ्या प्रमाणात लोकांनी विश्वास ठेवलेला आहे। त्याच्यामुळे महायुतीतील तिन्ही घटक पक्षांना चांगलं यश हे या निवडणुकीमध्ये मिळालेलं आहे। भारतीय जनता पक्षाने या निवडणुकीमध्ये वारेमाप पैशाचा वापर केला अशा पद्धतीचा आरोप केला जात होता। असे आरोप नेहमी जिंकल्या किंवा हरलेले जे पक्ष असतो तो नेहमी करत असतो, त्याच्यामध्ये काही तथ्य असेल असं मला स्वतःला वाटत नाही। देवगड तालुक्यात कुणकेश्वर जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपचे उमेदवार आणि देवगडचे माजी सभापती सुनील पारकर यांनी तालुक्यात सर्वात जास्त 4929 मतं मिळून ऐतिहासिक मताधिक्य नोंदवलाय। कुणकेश्वर मतदारसंघात सुनील पारकर यांनी सुरुवातीपासूनच मोठी आघाडी घेतली होती। त्यांनी ठाकरे शिवसेनेचे उमेदवार गणेश गावकर यांचा पराभव करत विजयाचा गुलाल उधळला। तालुक्यात सर्व इतर विजयी उमेदवारांच्या तुलनेत सुनील पारकर यांना मिळालेली मतं सर्वाधिक ठरली आहे। त्यांच्या या विजयानं देवगडमधील भाजपची ताकद पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे। सर्वप्रथम माझ्या प्रिय मतदार बंधूंनी आणि ज्येष्ठ नागरिक, सर्वच माता भगिनी, यंग जनरेशन सर्व यांचे मी सर्वप्रथम आभार व्यक्त करेन। आज या जिल्हा परिषद कुणकेश्वर गटातून मी जिल्हा परिषदसाठी उभा होतो आणि ज्यावेळी आपलं आरक्षण पडलं त्यावेळी सर्वप्रथम आमचे सन्माननीय माजी आमदार अजितराव गोपटेंनी ओबीसी आरक्षण पडल्यात मला पहिला फोन केला की भाई तयारीला लागा। तिथपासून आमचा प्रवास सुरू झाला। आज मला वाटतं या इलेक्शनच्या दरम्यान ज्या सर्व मतदारांनी मला भरघोस मत दिली त्या सर्वच मतदारांचे मी या निमित्ताने आभार व्यक्त करतो। आमचे सर्वांचे ज्येष्ठ सन्माननीय माजी खासदार, माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान खासदार सन्माननीय नारायण राणे साहेब यांच्याकडे ही सिंधुदुर्ग जिल्ह्याची इलेक्शनची सर्व जबाबदारी दिलेली होती आणि त्यांनी मला वाटतं ही जिल्हा परिषद आपली कुणकेश्वर जिल्हा परिषद शिवसेनेला सोडलेली होती, तरीही आमचे सन्माननीय पालकमंत्री आणि आमचे ज्येष्ठ माजी आमदार अजितराव गोपटे साहेबांनी राणे साहेबांना विनंती करून
ही सीट माझ्यासाठी कमळ या चिन्हासाठी मला मिळवून दिली त्याबद्दल सर्वप्रथम मी पालकमंत्री आणि अजितराव गोपटे साहेबांचा आभार व्यक्त करतो. या मतदारसंघात फिरत असताना सर्वच माझ्या कार्यकर्त्यांनी जो मला मोठा विश्वास दाखवला आणि पाठिंबा दिला, त्याचप्रमाणे या इलेक्शनला ज्यावेळी माझी सीट डिक्लेअर झाली त्यावेळी माझ्या घरच्यांनी सर्वांनी मला आश्वासित केलं की भाई उभे राहायचं, मी तुमच्या पाठीशी खंबीर, आम्ही सर्व घरातली मंडळी, त्याबद्दल मी सर्वच माझ्या घरातील मंडळींचे आभारी व्यक्त करतो. या इलेक्शनमध्ये फिरत असताना सर्वच मतदारसंघात मागील 5 वर्षात ज्यावेळी मी पंचायत समितीला निवडून आलो, सभापती झालो आणि त्या अनुषंगाने जे तालुक्यात जे मला कार्य करायला मिळालं त्या कार्याचा अनुभव पाठीचे असल्यामुळे सर्वच गावातील आणि सर्वच तालुक्यातील कोविड काळातही मला लोकांशी चांगले घट्ट संबंध माझे रुजू झाले आणि मला लोकांचं एक चांगलं काम त्या कोविड काळात लोकांची सेवा करण्याचं मला भाग्य मिळालं आणि त्या अनुषंगाने सर्वांशीच परिचय असल्यामुळे या मतदारसंघात लोक ज्यावेळी मी प्रचार यंत्रणा राबवत होतो, जात होतो लोकांकडे 10ही गावात घरोघरी जात असताना लोक सांगत होते, आपण भाई तुम्ही कशाला येता, खेळायची गरज नाही, तरी पण आपण लोकांपर्यंत जाणं, लोकांच्या गाठीभेटी घेणं आणि विकासात्मक कामांचे सर्वांसमोर सगळे विजन आपलं ठेवणं, यासाठी मी प्रत्येकाच्या दारात गेलो आणि तिथून प्रचंड प्रतिसाद मला मिळत होता. आणि या अनुषंगाने मला पूर्ण खात्री होती की आपल्याला चांगले मतदान यावेळी लोक करतील आणि त्याप्रमाणे कालच्या ज्या निकाल लागला तो मला वाटतं या देवगड तालुक्यातील हायेस्ट मतं मला मिळाली. यासाठी मी सर्वच आमच्या मतदार बंधू भगिनींचे खरोखरच आभार व्यक्त करतो. आणि ज्या अनुषंगाने मला माझ्या वरिष्ठ संपूर्ण आमदार असतील, पालकमंत्री असतील, राणेसाहेब असतील, आमचे ज्येष्ठ रवींद्र चव्हाण साहेब असतील, त्याचप्रमाणे जिल्हाध्यक्ष सावंतसाहेब असतील आणि या तालुक्यातील सर्वच कार्यकर्ते आमचे जे मोठ्या विश्वासाने माझ्यावर जो विश्वास दाखवला त्यांचेही मी खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि जो मोठ्या विश्वासाने मला निवडून दिलं आहे त्याचप्रमाणे या 5 वर्षात येणाऱ्या संपूर्ण कार्यकाळात त्यांचा विश्वासाला कोणताही तडा न लागता जी विकासात्मक कामं असतील, मग ते आरोग्याचे असू देत, बांधकामाचे असू देत, सार्वजनिक असू देत, वैयक्तिक असू देत, ती कामं करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. आणि या सर्वांची कामं योग्य प्रकारे करण्यासाठी अहोरात्र मी मेहनत घेईन आणि त्यांच्या विश्वासाला मी अगदी परिपूर्ण उतरेन याची मी आपल्याला खात्री देतो. सगळ्यात आधी सगळ्या मतदारांचे आणि सगळ्या जनतेचे खूप खूप आभार की त्यांच्या भरघोस पाठिंब्यामुळे आजचा विजयाचा दिवस आपल्याला बघायला मिळतोय. आणि याचा खरंच खूप आनंद आहे की बाबांवरती लोकांचं खूप प्रेम आहे, खूप विश्वास आहे. आम्ही जेव्हा प्रचाराला फिरत होतो तेव्हाच लोकांकडनं हे ऐकायला मिळत होतं की भाई तुम्ही का फिरताय एवढ्या उन्हातान्हातनं, आमचा पाठिंबा भक्कमपणे तुमच्या पाठीशी आहे, आमचा कायमच सपोर्ट असणार आहे तुम्हाला. तर त्यांचं बोलणं ऐकून कुठे ना कुठे एक मनात विश्वास होता, एक खात्री होती की बाबा नक्कीच निवडून येणार आहेत. आणि शेवटी तसंच झालं. जी मागच्या काही वर्षांमध्ये जी विकास कामं झालेली आहेत, ज्या वेगवेगळ्या योजना लोकांपर्यंत पोहोचलेल्या आहेत, तर त्याच्यामुळे कुठेतरी लोक समाधानी आहेत, आनंदी आहेत आणि त्यांना खात्री आहे की ही व्यक्ती खरं तर आपला यापुढे विकास करणार आहे आणि त्यांच्या मनात विश्वास आहे तो. त्याच्यानंतर आपण जेव्हा फिरत होतो तर तेव्हा लोकांचा सपोर्ट बघून ॲक्च्युली खूप भारावून पाहायला झालेलं. सगळीकडे खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स होता आम्हाला आणि खूप आत्ता हा विजयाचा एक खूप मन भरून आलं आहे. लोकांनाही खूप आनंद झाला त्याचा. आत्ताही आम्ही काल जी फेरी काढली होती तर तेव्हाही खूप लोक आनंदी आम्हाला दिसत होती. आणि लोकांनाही हे माहिती आहे की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये जर विकास घडवायचा असेल तर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचाच नेता आपल्याला असणं गरजेचं आहे. आणि याच्या पुढील काळातही ह्याच्यापेक्षा दुप्पट गतीने विकास होईल याची मला आणि जनतेला दोघांनाही खात्री आहे. जिल्ह्यात महायुतीची निर्विवाद सत्ता आली आहे. वेंगुर्ल्यात जिल्हा परिषदेच्या 2 जागांवर जरी अपयश आलं असलं तरी खासदार नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वावर जनतेनं विश्वास ठेवलाय. भविष्यात पंचायत समितीमध्ये महायुतीत ठरल्याप्रमाणे सभापती आणि उपसभापती बसतील असा विश्वास शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केलाय. निवडणूक 2026 पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या
सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या निवडणुकाचा रिझल्ट या ठिकाणी आलेला आहे। आदरणीय राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली जी महायुती झाली आणि त्या महायुतीचे साक्षीदार सर्व महायुतीचे तिन्ही आमदार साहेब असतील, पालकमंत्री महोदय असतील, जिल्ह्याचे भाजपचे जिल्हा प्रमुख असतील, प्रभाकर सावंत, संजीव परब, दत्ता सामंत, सगळ्यांच्या साक्षीने आणि अतिशय चांगल्या पद्धतीच्या वातावरणामध्ये महायुती झाली। आणि ह्या महायुतीनंतर खऱ्या अर्थाने जो प्रचार संपूर्ण सगळ्या तालुक्यामध्ये झाला, प्रत्येक तालुक्यामध्ये रिझल्ट समोर आले। विशेष करून वेंगुर्ला तालुक्यामध्ये शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जे उमेदवार देण्यात आले होते, त्या उमेदवारांमध्ये एका ठिकाणी आम्ही कमी पडलो, तुळस जिल्हा परिषदेमध्ये। त्याचप्रमाणे शिरोडामध्ये सुद्धा पंचायत समितीच्या उमेदवारामध्ये सुद्धा आम्ही काही प्रमाणामध्ये कमी पडलो, परंतु त्या ठिकाणी आलेला उमेदवार हा शिवसेना पक्षाचाच या ठिकाणी पदाधिकारी, कार्यकर्ता, त्यांचीच मिसेस या ठिकाणी निवडून आलेली आहे। त्यामुळे प्रथम मी शिवसेना भाजपच्या सर्व पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक करतो की त्यांनी ज्या पद्धतीनं निवडणुकीच्या संपूर्ण या प्रचार माध्यमामध्ये प्रचार करत असताना शिवसेना आणि भाजप एकत्ररित्या प्रचार केला आणि या प्रचाराच्या माध्यमातून लोकांना जो विश्वास या ठिकाणी आहे की या जिल्ह्यामध्ये शिवसेना, भाजप, महायुतीचंच या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जो अजेंडा या ठिकाणी आमचा विकासाचा होता तो लोकांनी सार्थकी लावलेला आहे। काही प्रमाणामध्ये या ठिकाणी एक अपक्ष आले आणि एक सीट आमची गेली, परंतु आमची शिवसेना भाजपची जी महायुती आहे ही अतिशय घट्ट आहे। या तालुक्यामध्ये मी असेल, मनीष दळवी साहेब असतील, पप्पू परब असतील, आमचे प्रभारी तालुका प्रमुख सचिन देसाई असतील, आमच्या सर्व शिवसेना पक्षाचे पदाधिकारी असतील, आमच्या महिला संघटना असेल, सर्वांचं या ठिकाणी एकजुटीने काम केलं। म्हणूनच महायुतीच्या या तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा रिझल्ट या ठिकाणी महायुतीला लोकांनी दिला आहे। त्यामुळे मी खरोखरच सर्व मतदारांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, त्यांचं मनापासून मी पुढच्या त्यांनी ज्या पद्धतीनं आमच्यावर विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला आम्ही त्या ठिकाणी पात्र राहून खऱ्या अर्थाने पालकमंत्री आदरणीय नितेश राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये आणि या तालुक्यामध्ये जो विकास करत असताना लोकांना विश्वासात घेऊन लोकांना अभिप्रेत असलेला विकास या जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय करतायत, या मतदारसंघाचे आमदार सन्मान दीपकभाई केसरकर करतायत, आमच्या शिवसेना पक्षाचे या ठिकाणी जिल्हा प्रमुख संजीव परब हेही या तीनही तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी करतायत। आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने जी टक्केवारी आज महायुतीला या जिल्ह्यामध्ये आणि या तालुक्याला मिळालेली आहे, त्यामुळे खऱ्या अर्थाने पालकमंत्री आणि आमचे नेते राणेसाहेब यांच्या नेतृत्वावर जिल्ह्यातील लोकांनी पूर्ण विश्वास ठेवलेला आहे आणि तो विश्वास हे सार्थकी लागेल। खऱ्या अर्थाने या जिल्ह्याच्या विकासासाठी सातत्याने या राज्याचे मुख्यमंत्री असतील, या राज्याचे उपमुख्यमंत्री, आमच्या शिवसेना पक्षाचे नेते आदरणीय शिंदेसाहेब असतील, हे सर्वजण खऱ्या अर्थाने या जिल्ह्याला झुकतं माप देतील। पर्यटनाच्या दृष्टिकोनातून अनेक या ठिकाणी मोठे मोठे व्यवसाय, मोठे मोठे हॉटेल इंडस्ट्रीज या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये, वेंगुर्ल्यामध्ये येत आहेत। यांना जे सहकार्य लागणार आहे ते आदरणीय या जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय असतील, आमचे आमदार असतील, यांच्या माध्यमातून जो काही प्रश्न असेल तो प्रश्न सोडवण्यासाठी या राज्याचे नेते समर्पकपणे त्यांच्या पाठीमागे उभे राहतील याची आम्हाला खात्री आहे। म्हणून परत एकदा या तालुक्यातल्या माझ्या शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसेना भाजपचे या ठिकाणी पदाधिकारी, तालुका प्रमुख असतील, त्यांचे सर्व पदाधिकारी, महिला भगिनी असतील, विशेष करून ज्या जे लोकप्रतिनिधी म्हणजे नगरसेवक असतील, सर्वांनी, नगराध्यक्ष असतील, ज्यांनी या संपूर्ण मतदान होत असताना निवडणुकीचं
या ठिकाणी प्रचार होत असताना जी मदत केली आहे त्यांचं सुद्धा मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि या सर्व विजयामध्ये ज्यांचा वाटा आहे त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. भविष्यामध्ये सभापती असेल, उपसभापती असेल, ही शिवसेना भाजपचे आमचे सर्व नेते मंडळी जे ठरवतील, ज्या पद्धतीनं महायुतीमध्ये ठरलेलं आहे त्याप्रमाणे होईल. त्याच्यामध्ये आम्हाला तीळमात्र शंका नाही, कारण आमची महायुती ही घट्ट आहे. वेंगुर्ला तालुक्यातील ठाकरे शिवसेनेच्या सर्व उमेदवारांसमोर धनशक्तीचा प्रस्ताव ठेवूनही कोणीही आपली उमेदवारी मागे घेतली नाही, याचा मला अभिमान आहे. सर्व उमेदवार या तालुक्यात लढले. येणाऱ्या काळात सोन्याचा दिवस दाखवणार असल्याचे ठाकरे शिवसेनेचे प्रभारी तालुका प्रमुख निलेश चमणकर यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटलंय. फार कमी वेळेत माझ्यावरील जबाबदारी पक्ष नेतृत्वाने सोपवली आणि मला खरोखर खूप अभिमान वाटला की माझ्या सगळ्या शिवसैनिकांचा, माझ्या उमेदवारांचा, की माझ्यावर विश्वास ठेवून पहिलं म्हणजे संपूर्ण तालुक्यातील कोणी ह्या इलेक्शनमध्ये किती धनशक्तीचा त्यांच्यासमोर प्रस्ताव ठेवला तरी कोणी मागे गेले नाही आणि सर्वच्या सर्व उमेदवार ह्या तालुक्यातून लढले. एखाद्याला विजय मिळतो, एखाद्याला पराजय मिळतो, परंतु मी सर्व उमेदवारांना सांगू इच्छितो या माध्यमातून की आपले पक्ष संघटना आणि आपलं पक्ष नेतृत्व यावर जसा तुम्ही आजपर्यंत विश्वास ठेवला, येणाऱ्या काळात दिवस आपलेच असतील. आज आमदार आमचे महेश सावंत याने आपल्याला एक फार मोठा भारी भक्कम असा मागून सपोर्ट दिलेला आहे आणि त्या दृष्टीने किंवा आपले विनायक राऊत खासदार, माजी खासदार असतील, त्यांच्या माध्यमातून अरुभाई असतील, तुम्हाला सांगू इच्छितो आमचे उमेदवार, आमचे शिवसैनिक ज्या पद्धतीने लढले, भले काही ठिकाणी धनशक्तीचा भरपूर खूप मोठ्या प्रमाणात वापर झाला आणि आमचे काही उमेदवार मागे गेले, परंतु मला आवर्जून मुद्दामून आमच्या संजय गावडेंबद्दल सांगायला अभिमान वाटेल की संजय गावडे आमचा उमेदवार माझ्या मतदारसंघातून जवळपास 1400 मताच्या लीडने आला. सगळ्यात जास्त धनशक्तीचा वापर माझ्या मते खरं तर तिथेच केला गेला, कारण मी तिकडे अचानक पद घेतल्यामुळे आणि संजय गावडेला टार्गेट करून तिथे पैशांचा वापर केला गेला. परंतु संजय गावडे हा असा एक आमचा वाघ निघाला की त्याने सुरुवातीपासून सांगितलं की कुठेही पैसा आपण देऊन मतं घ्यायची नाही, जे आहेत ते आपण लढायचं, लोकांसाठी जे वागलो त्याच्या रूपाने आपल्याला मतं मिळाली पाहिजे. आणि या सर्व लोकांचा मी मनापासून त्यांचं आभार मानतो की त्यांनी माझे पप्पा असतील चमणकर किंवा अजूनही बरेच लोक आमच्या मतदारसंघातले आहेत, सावंत साहेबांचे काही लोक होते, या सगळ्यांच्या माध्यमातून आणि संजय गावडेंचं जे काम होतं लोकांप्रती, त्या कामातून त्यांनी विजयाचा फार मोठा असा आशीर्वाद त्यांच्या रूपाने दिला. येणाऱ्या काळात संजय गावडे आपलं नाव ह्याच कामाच्या रूपाने फार उज्ज्वल करतील याची मला खात्री आहे. दुसरे उमेदवार आमचे विजय नाईक यांच्याबाबत सुद्धा तुम्हाला माहिती आहे की सुरुवातीपासून त्यांना मागे जाण्यासाठी फार मोठे प्रयत्न केले जात होते, परंतु सगळ्या परिस्थितीत ते ठामपणे पक्षाच्या मागे उभे राहिले. या पक्षाला शेवटपर्यंत आपण पुढे नेणार आणि शेवटपर्यंत समाजाचं व्रत हातात घेणार ही त्यांची मनोधारणा, त्यांनी खासदारांना दिलेला शब्द त्यांच्या विजयाचं खरं द्योतक आहे असं मला वाटतं. आणि त्या आपले सर्व शिवसैनिक, आमच्या आमदारांच्या 2-3 सभा तिथे झाल्या, उभादांड्यात झाल्या आणि सर्वांचं फलद्रूप असं की आपण इथे वेंगुर्ला तालुक्यामध्ये सर्वात मोठा उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष ठरू शकला. याबद्दल सर्व जनतेचं मी मनापासून कौतुक करतो. येणाऱ्या काळात कितीही धनशक्तीचा वापर केला तरी संजय गावडेसारखं एक आयडॉल लोकांनी समोर ठेवलंय की जर तुमचं काम असेल तर त्या पैशालाही लोक बाजूला ठेवतात, पैसे घेतात आणि आपल्या मनातील माणूस निवडून देतात. विजय नाईक आणि संजय गावडे हे आमचे असेच दोन्ही उमेदवार निघाले. येणाऱ्या काळात नक्की आमची सरशी होणार आणि आम्ही उभाठाला सोन्याचे दिवस लवकरच देणार एवढं सांगतो. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत वेंगुर्ल्यातील 5 जागांपैकी 2 जागांवर ठाकरे शिवसेनेचे उमेदवार निवडून आलेत. उभादांडा मतदारसंघातून संजय गावडे आणि आडेली मतदारसंघातून विजय नाईक यांनी विजय संपादन केलाय. यावेळी शिवसेना शाखेत माहीम मतदारसंघाचे आमदार महेश सावंत यांनी त्यांचं अभिनंदन केलं. यावेळी प्रभारी तालुका प्रमुख निलेश चमणकर, ज्येष्ठ पदाधिकारी जयप्रकाश चमणकर, प्रकाश गडेकर, शहर प्रमुख शैलेश परुळकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने 3 जेवढे आम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती निवडली यामध्ये आम्हाला विजयाची खात्री. ज्या दिवशी आम्ही विजय नाईक किंवा आमच्या संजय गावडे यांच्या प्रचारात फिरलो त्यावेळी जी सैनिकांची जिद्द होती की विजयापदापर्यंत नेण्याची, त्या दिवशी आम्ही समजून चुकलो की हे 2 विजय आम्हाला कुठल्याही परिस्थितीत मिळणार म्हणजे मिळणार.
आणि त्या पद्धतीने मिळेल. कारण समोर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे धनशक्ती कशी वाटत होते. त्या धनशक्तीच्या विरोधात लढायचा होता. पोलीस स्टेशन, पोलीस यंत्रणा किंवा इलेक्शन यंत्रणा या सगळ्यांच्या विरोधात आम्हाला लढायचं होतं. या लढाईमध्ये आमचे 2 सीट आले म्हणजे आम्हाला खूप विजय प्राप्त झाल्यासारखं वाटते. कारण ह्या धनशक्ती पुढे त्यांची इच्छा होती की सामान्य माणूस टिकावत नाही. कारण धनशक्तीची प्रवृत्ती एवढी पुढे पुढे फोपवणार आहे की कोण निवडणूक लढवताना 10 वेळा विचार करेल. परंतु सामान्य जनतेला आमचं हेच आव्हान आहे की निवडणूक पद्धतीने झाली पाहिजे. निवडणुकीमध्ये तुम्ही उमेदवार बघा, काम करण्याची पद्धत बघा, त्या पद्धतीने नुसता पैशाच्या जोरावरती निवडणूक लढवल्यानंतर भविष्यात या देशावरती हुकुमशाही सुरू होणार आहे. संजय गावडे तळागाळाची उमेदवार आहे. त्यांनी कोविड योद्धा, खरं कोविड योद्धा असतील तर ते असतील या गावामध्ये. त्यांनी स्वतःची गाडी, ॲम्ब्युलन्स ठेवलेली. किती जणांना लोक हीच बघतात की लोकांना समोर उमेदवाराकडे असंच बघावं जो उमेदवार तळमळीने काम करतो. भले तो जेवढे पैसा कमी असेल पण काम करण्याची प्रवृत्ती चांगली आणि तळमळीने करत असेल. लोकांच्या अपेक्षा का असतील, लोकांना जेवण खावण नको असते. जेवण त्यांना फक्त त्यांच्या वेळेला मदतीला कोणी हाक मारल्यानंतर हो देणारा माणूस पाहिजे. आणि संजय गावडे हा ज्यावेळी त्यांचं मी पॅम्पलेट वाटलं तेव्हाच म्हटलं तुम्ही एवढं काम केलंय, तुम्हाला न विरता सुद्धा जिंकून येणार. परंतु त्यांनी घरोघर पिंजून काढलं आणि ते लोकांच्या घरोघरी पोहोचले, लोकांचा आशीर्वाद घेतला आणि लोकांनी त्यांना आशीर्वाद दिला. विजय गावड्यांच्या मी विजय नाईकांच्या मी 2 सभा मी स्वतः केलेल्या, वांगणी आणि आडेलीची. ती गर्दी बघूनच आणि लोकांचा उत्साह बघून शेवटी आम्ही सुद्धा भरपूर वर्ष या निवडणूक यंत्रणेमध्ये काम करत आहोत, मुंबईमध्ये करत आहोत. पण ते जेवढा लोकांचा उत्साह आणि लोकांचा हावावर आम्हाला पण सुद्धा कळते कुठली सीट येणार आणि कुठली सीट पडणार. तो उत्साह बघूनच आम्हाला वाटलेलं की ही सीट आमची 100% येणार आणि त्यांच्या नावातच विजय आहे. त्यामुळे त्यांना हरवणं सोपं नाही. खेडेकरांचा खरोखर मी त्यांचं पूर्ण खानदान म्हणजे वडिलांपासून सगळे ज्यांनी जी प्रशासकीय हे घेतले पद घेतले त्याचा कधी दुरुपयोग केला नाही. त्यांनी लोकांच्या जनतेसाठी उपयोग केला. त्यामुळे लोकांनी त्यांना किंगमेकर सहजासहजी कोण बनत नाही, परंतु लोकांच्या मनात जो स्थान करतो तोच किंगमेकर होतो. आणि ते गडेकरांनी ते आम्ही बघितलं आडेलीच्या आणि त्या मीटिंगमध्ये की लोकांनी अक्षरशः त्यांना उचलून धरलेलं. मी तर म्हणतो, मी कालच खासदार साहेबांना, माजी खासदारांना म्हटलं की चमनकर, आपला निलेश चमनकरांना नेतृत्व खरोखर द्या तुम्ही संपूर्ण तालुक्याचा, 2-3 तालुक्याचा द्या. त्यांच्यामध्ये कॅपॅसिटी आहे. फक्त मी म्हटलं थोडी त्यांना आपण बॅकिंग सुद्धा बरोबर दिली पाहिजे. कारण इथे धनशक्ती एवढी आहे, त्याच्यामध्ये निलेश पुरून उठला आतापर्यंत. तर भविष्यात त्याला आम्ही बॅकिंग देणार आहे. पूर्ण जिल्ह्यामध्ये एक नाव ठेवणार आहे निलेश चमनकरांचा. भविष्यातला आमचा तर उमेदवार सुद्धा असू शकतो. शेवटी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही थोरा मोठ्यांच्या आशीर्वादामुळेच जगली आहे. म्हणजे आमचे भले गडेकर आमचे आहेत किंवा चमनकर आहेत, कुठल्या ते सभापती सुद्धा होते, जिल्हा परिषदेचे सुद्धा सदस्य होते. त्यांचा अनुभव फार मोठा होता. आणि त्या काळची इलेक्शन ही पैशानी नव्हती, ती फक्त माणुसकीच्या धर्तीवरती चालत होते. आज सुद्धा त्याच्या विरुद्ध स्थान आहे. परंतु त्यांनी जे काही त्यावेळी लोकांवरती उपकार केले असतील, त्यावेळी गडेकर असतील किंवा आमचे चमनकर असतील, त्यांनी ते उपकाराची परतफेड आज लोकांनी दिली. त्यांना चेहरा बघून, शेवटी चेहरा बघून लोक मतदान सुद्धा करतात. आणि गडेकर आणि चमनकर सारखे ज्येष्ठ आमचे आहेत सैनिक, ते जर उमेदवाराच्या पाठीशी उभे राहिले म्हटल्यावरती जनतेला सुद्धा दिलासा होता की जी प्रथा त्यांनी दोघांनी काम करताना केली तीच प्रथा आज विजय नाईक सुद्धा करतील आणि आमचे संजय गायकवाड सुद्धा. येत्या 5 वर्षात सर्व नगरसेवक एकत्रितपणे टीम वर्कनं काम करून वेंगुर्ले शहराच्या विकासाला गती देणार असल्याचं वेंगुर्ले नगराध्यक्ष दिलीप गिरप यांनी सांगितलंय. वेंगुर्ले नगर परिषदेच्या विषय समित्यांची सभापती उपसभापती निवड प्रक्रिया शांततेत पार पडली. यावेळी आज विषय समिती सभापतीची निवडचा दिवस होता. त्याप्रमाणे आम्ही 5 विषय समित्या तयार केल्या. यामध्ये पहिली पाणी पुरवठा जलनिस्सारण, दुसरी आहे
महिला बाल विकास, तिसरी आहे आरोग्य व स्वच्छता, त्यानंतर क्रीडा व सांस्कृतिक आणि बांधकाम सभापती, अशा एकूण 5 विषय समित्या निर्माण केल्या आणि यामध्ये प्रत्येक विषय समितीमध्ये 4-4 सदस्य ठेवले आणि सगळेचे सगळे आपल्या सभागृहातील 20 सदस्य आम्ही या समितीमध्ये त्यांना प्रत्येकाला स्थान दिलेलं आहे आणि यामध्ये आम्ही वेगवेगळे पक्ष काय बघितले नाही, सगळं एकच सभागृह आहे असं गृहीत धरून सर्वांना आम्ही संधी दिलेली आहे आणि यामध्ये 5ही सभापतींची निवड एकमताने झालेली आहे. कोणीही नवीन अर्ज भरलेला नाही, म्हणजे एकमेव अर्ज आला आणि त्याप्रमाणे प्रत्येक विषय समितीमध्ये 4 सदस्य ठेवून 1 सभापतीची निवड झालेली आहे. यामध्ये पाणी पुरवठा व जलनिस्सरणमध्ये पदसिद्ध म्हणून उपनगराध्यक्ष विनायक जे गोंडळकर यांचं नाव कायम केलेलं आहे. त्यानंतर महिला बाल विकासमध्ये आमची गौरी मराठे ही अध्यक्ष सभापती झालेली आणि उपसभापती रिया केरकर झालेली आहे. त्यानंतर आरोग्य व स्वच्छतामध्ये गौरी मायणकर ह्या सभापती झालेल्या आहेत. तसंच क्रीडा व सांस्कृतिकमध्ये सचिन शेट्ये हे सभापती झालेले आहेत आणि बांधकाम सभापतीमध्ये आमचे प्रणव वायंगणकर हे सभापती झालेले आहेत. सर्व एकमताने आम्ही हे निर्णय घेतलेले आहेत. कोणत्याही वादविवाद न होता पूर्ण ही विषय समिती सभापतीची निवड एकमताने झालेली आहे. त्यामुळे वेंगुर्ला हा एकसंघ आहे, यामध्ये कोणत्याही विरोधी पार्टी नाही. मागच्या माझ्या 5 वर्षाच्या कालावधीत सुद्धा वेगवेगळे पक्ष असूनही आम्ही सर्वांनी मिळून एकत्र मिळून आम्ही काम केलेलं होतं. तशीच परिस्थिती यावेळी आहे. यावेळी आम्ही येत्या 5 वर्षात वेंगुर्ल्याच्या विकासासाठी सर्वजण प्रयत्न करून वेंगुर्ल्याच्या विकासात हातभार लावू. सावंतवाडी तालुक्यात 9 जिल्हा परिषद मतदारसंघांपैकी 5 ठिकाणी भाजपनं आपला झेंडा रोवला तर शिवसेनेला केवळ एका ठिकाणी यश मिळवता आलं. 3 ठिकाणी बंडखोर अपक्षांनी भाजप अन शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांना वरचढ ठरत पराभवाचा नारळ हाती दिलाय. 18 पंचायत समिती सदस्यांपैकी भाजप आणि शिवसेना प्रत्येकी 6-6, ठाकरे शिवसेनेला एका जागी तर तब्बल 5 अपक्षांनी विजय खेचून आणलाय. यात बांदा पंचायत समितीत भाजपच्या 35 वर्षांच्या वर्चस्वाला सुरुंग लागलाय तर आरक्षित असलेल्या प्रभागात विजय संपादन करून शिवसेनेनं सभापतीपद आपल्याकडे राखण्यात यश संपादन केलंय. जिल्हा परिषदेच्या 9 मतदारसंघांपैकी सुरुवातीला माडखोलची मतमोजणी करण्यात आली. यात अपक्ष शिवानी नाईक विजयी झाल्या. आंबोली जिल्हा परिषद मतदारसंघात भाजप आणि शिवसेना यांच्यात मैत्रीपूर्ण लढत झाली. इथं भाजपनं आपला झेंडा रोवलाय. भाजपच्या शोभा गावडे यांनी सेनेच्या गावडेंचा 296 मतांनी पराभव करत विजय खेचून आणला. लक्षवेधी ठरलेल्या कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपचे बंडखोर अपक्ष मायकल डिसोजांनी यश प्राप्त केलंय. भाजपच्या महेश सारंग यांचा त्यांनी 336 मतांनी पराभव केला. विजयानंतर मायकल डिसोजा यांनी विजयाचं श्रेय वडील फ्रान्सिस डिसोजा आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना देत असल्याच्या भावना व्यक्त केल्या. ही सर्वसामान्य लोकांची विजय आहे. म्हणजे माझा जरी विजय जरी असला तरी सर्व सामान्य तळागाळातील कार्यकर्ते, सर्वसामान्य तळागाळातील जे मतदार आहेत त्यांचा जो भक्कम आमचा महाशक्तीचा म्हणजे जे अदृश्य शक्ती होती जी सर्वसामान्य कार्यकर्त्यांची होती, याच्या माध्यमातून हा विजय आम्ही खेचून आणलेला आहे. ही जी दडपशाही हुकुमशाही या मतदारसंघात चालली होती ते लोकांनी त्याला घरी बसवलंय. म्हणजे सर्व पद आपल्याच घरात आणि जी धनशक्तीची लढाई होती ती जनशक्ती नक्कीच जिंकली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचा विकास आम्ही नक्कीच करू. विजयाचं श्रेय कोणाला देणार? विजयाचं श्रेय खरं म्हणजे माझे वडील आणि आमचे जे आता जे मार्गदर्शक आहेत रवींद्र चव्हाण साहेब यांना देणार मी. तर चर्चेत राहिलेल्या तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपच्या संदीप कावडे यांनी ठाकरे शिवसेनेच्या रुपेश राऊळ यांचा तब्बल 2526 मतांनी पराभव केलाय. गावडेंनी चक्रव्यूह भेदून मोठ्या मताधिक्यानं विजय खेचून आणलाय. मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी तिन्ही महायुतीचे जे पदाधिकारी होते त्यांना भरघोस मतांनी विजयी केलं, त्याबद्दल सर्व मतदारांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आमच्या नेत्यांचे सर्वांचे मनापासून आभार. 100% जे काही विकासाची जबाबदारी आमच्या खांद्यावरती दिली आहे आम्ही त्याला 100% न्याय देऊ आणि चांगला रिझल्ट इथे करून टाकू. मी फार छोटा कार्यकर्ता आहे. हे सर्व कार्यकर्त्यांनी मिळून संदीप गावडेला नाही कमळ या चिन्हाला जिंकवलंय.
माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपच्या विक्रांत सावंत यांनी तब्बल 3473 एवढं मताधिक्य घेत विजयश्री प्राप्त केली. तालुक्यातील सर्वाधिक लीड मिळवण्याचा मान त्यांना गेला. ही जीत ही सन्मान्य नितेशजी राणे साहेबांच्या विचारांची जीत आहे. ही महायुतीची जीत आहे. ही भाजप आणि शिवसेनेच्या केलेल्या मेहनतीची जीत आहे. सन्मान्य नारायणरावजी राणे साहेबांची जीत आहे. सन्मान्य रवींद्रजी चव्हाण साहेबांची जीत आहे. ही जीत त्या सर्व कार्यकर्त्यांची आहे ज्यांनी इतके दिवस इतकी मेहनत घेतली. धन्यवाद. इन्सुलिक शिवसेनेच्या झेवियर फर्नांडिस यांना पराभवाचा धक्का बसला. अपक्ष नितीन राऊळ यांनी त्यांचा 1104 मतांनी पराभव केला. मळेवाड जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपच्या अपर्णा सातोसकर 4569 मतं घेत विजयी झाल्या. आरोंदा मतदारसंघातून शिवसेनेच्या सुदन कौठणकर यांनी विजयी होत सेनेचा झेंडा फडकवलाय. 3 ठिकाणी शिवसेनेला पराभवाला सामोरं जावं लागलेलं असताना कौठणकर यांनी अंतिम क्षणी खिंड लढवली. सर्वप्रथम मी संजूबाईचं अभिनंदन करेन. त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला तो मी खरा ठरवला. तो फक्त आणि फक्त आरोंदा युवा पिढी आणि आरोंदा, मोडरा, सातार्डा, कौठण, तळवणा, मोडरा या सगळ्या तिरोडा, नानूस युवा पिढीने मला भरपूर सपोर्ट केला. तसंच महिलांनी मला भरपूर सपोर्ट केला. माझ्या पत्रकार बांधवांनी मला भरपूर म्हणजे भरपूर माझं जर अस्तित्व उभं केलं तर ते पत्रकार बांधवांनी, त्यांचे मी खूप खूप आभार. बांदा जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपचे प्रमोद कामत बिनविरोध निवडून आलेत. दरम्यान पंचायत समिती माडखोल मतदारसंघात अपक्ष अवनी राऊळ यांनी भाजपच्या अनिता राऊळ यांचा 704 मतांनी पराभव केला. कलंबिस्टमधून अपक्ष प्रथमेश सावंत यांनी शिवसेनेच्या रमाकांत राऊळ यांना 1196 मतांनी पराभूत केलं. आंबोलीत शिवसेनेच्या मायकल डिसोजा यांनी भाजपच्या शशिकांत गावडे यांचा 417 मतांनी पराभव केलाय. विलवड्यात भाजपचे प्रशांत सुकी विजयी झाले. शिवसेनेच्या दीनानाथ कशाळकर यांचा त्यांनी 550 मतांनी पराभव केलाय. कोलगावात शिवसेनेच्या प्रणाली टिळवे यांनी 111 मतांनी भाजपच्या संध्या हळदणकर यांना पराभूत केलं. कारिवडेतून 3 अपक्षांच्या विरोधात 277च्या मताधिक्यानं भाजपच्या प्राजक्ता केळुसकर विजयी झाल्या. तळवडेतून ठाकरे शिवसेनेच्या श्वेता जाधव यांचा 628 मतांनी पराभव करत शिवसेनेच्या सुष्मिता जाधव विजयी ठरल्या. सभापती पदासाठी आरक्षित मतदारसंघ असल्यानं त्यांची सभापतीपदी वर्णी लागणार आहे. मळगावमध्ये भाजपचे गौरव मुळीक 832 मतांनी विजयी झाले. माझगावात भाजपनं ठाकरे शिवसेनेच्या उमेदवारांचा पराभव करत अपक्ष जितेंद्र गावकर यांनी 971 मतांनी विजय खेचून आणला. चराठेतून शिवसेनेच्या उत्कर्ष गावकर 832 मतांनी विजयी झाल्या. इन्सुलित भाजप आणि शिवसेनेच्या दोन्ही उमेदवारांचा पराभव करत अपक्ष सदाशिव राणे 883 मतांनी विजयी झाले. मळेवाडमधून भाजपच्या धनश्री मराठे यांनी तब्बल 1760 मतांचं मताधिक्य मिळवत घवघवीत यश मिळवलंय. शिवसेना आणि ठाकरे शिवसेनेचा त्यांनी पराभव केलाय. पंचायत समितीत सर्वाधिक लीडनं निवडून येणाऱ्या त्या उमेदवार ठरल्या. धाबेलीत शिवसेनेच्या शरद धाऊसकर विजयी झाले. भाजपच्या अष्टविनायक धाऊसकर यांचा त्यांनी 274 मतांनी पराभव केलाय. आरोंदा इथं भाजपच्या नेहा कांबळी विजयी झाल्या. ठाकरे शिवसेनेच्या सुवर्णा तिरोडकर यांचा त्यांनी 84 मतांनी पराभव केलाय. सातार्डेतून ठाकरे शिवसेनेचे उदय पारिपत्ये 434 मतांनी विजयी झाले. बांदा इथं अपक्ष ऋतिका नाईक यांनी भाजपच्या रुपाली शिरसाट यांचा 382 मतांनी पराभव केलाय. भाजपचा 35 वर्षांचा गड अपक्ष म्हणून त्यांनी नेस्तनाभूत केलाय. तांबोळीतून शिवसेनेच्या प्रियंका देसाई यांनी 798 मतांनी विजय खेचून आणलाय. या निवडणुकीत बंडखोर अपक्षांनी अधिकृत उमेदवारांना जेरीस आणलं तर तालुक्यात सर्वाधिक मताधिक्य घेऊन जिल्हा परिषदेत भाजपचे विक्रांत सावंत तर सर्वात कमी मताधिक्यानं भाजपच्या शोभा गावडे विजयी झाल्या. पंचायत समितीत मळेवाडमधून भाजपच्या धनश्री मराठे यांना सर्वाधिक तर कोलगावमध्ये शिवसेनेच्या प्रणाली टिळवे यांनी सर्वात कमी मताधिक्यानं विजय खेचून आणला. विशेष म्हणजे बंडखोर भाजपच्या अपक्षांनी विजयानंतर भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे बॅनर उंचावून जल्लोष साजरा केला. त्यामुळे भाजपच्या बंडखोरांनीच भाजपच्या अधिकृतांचा पराभव केल्याचं चित्र पाहायला मिळालं. पालकमंत्री नितेश राणे यांनी यावर नाराजी व्यक्त केली आहे. जे अपक्ष काही जे सावंतवाडी मतदारसंघ इकडे आलेले आहेत त्यांनी रवी चव्हाणजींच्या नावाचा वापर करून
त्यांचा आम्हाला पाठिंबा असं सांगून हे अपक्ष भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत कमळ चिन्हाला पाडून आलेले आहे. हे निषेध पद्धतीने ना रवी चव्हाणजींना मान्य असेल ना आम्हाला कोणालाच मान्य आहे. शेवटी जेव्हा महायुतीचा निर्णय आम्ही लोकांनी केला तेव्हा राणे साहेब, फडणवीस साहेब, रवी चव्हाणजी, एकनाथ शिंदेजी ह्या सगळ्यांच्या सहमतीने आम्ही हा निर्णय केलेला आहे. पण तरीही एका बाजूला शर्टावर आम्ही कमळ चिन्ह लावतो आणि दुसऱ्या बाजूने कमळ चिन्हाचाच उमेदवार पाडण्यासाठी आम्ही ताकद लावतो. आज अगर खऱ्या अर्थाने तुम्ही आकडे बघितले तर 21, 8 आणि हे 5 हे भारतीय जनता पक्षाच्याच कार्यकर्ते म्हणून तिथे लढले, निवडून आले. तेही आज आमच्याकडे आले. आज त्यांनी ताकद लावली असती आमच्या बरोबर तर महायुती म्हणून आमचा एकतर्फी विजय झाला. मी तो बोलतो 50 ते 50 आमचे सगळेचे सगळे उमेदवार आज जिंकून येण्यासाठी अतिशय चांगली आणि सकारात्मक परिस्थिती आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होती. पण ह्या गोष्टीवर आम्ही निश्चित पद्धतीने आता निकालाच्या नंतर महायुती म्हणून हे जे काही मस्ती करणारे जे लोक आहेत, अदृश्य हाताच्या नावाने महायुती आणि सिंधुदुर्गच्या विकासाला गालबोट लावणारे जे लोक आहेत, अदृश्य हाताच्या नावाने आमच्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या विरोधात काम करणारे हे जे लोक आहेत त्या अदृश्य हाताला आता बाजूला करण्याची वेळ निश्चित पद्धतीने आलेली आहे. एकंदरीतच सावंतवाडीत भाजप समोर भाजपच्या बंडखोरांचंच आव्हान दिसून आलं. त्यांनी भाजप आणि शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांना पाणी पाजलं. त्यामुळे आता बंडखोर अपक्षांच्या आणि महायुतीच्या नेत्यांच्या भूमिकेकडे लक्ष लागून राहिलंय. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. त्यांनी खासदार नारायण राणेंचा आदेश मोडल्यानं कार्यकर्ते पेटून उठलेत. त्यामुळे महायुतीच्याच उमेदवाराला निवडून आणायचं ठरलं. माटणे मतदारसंघ नारायण राणेंना गिफ्ट दिलाय अशी प्रतिक्रिया आनंद तळणकर यांनी दिली आहे. पाहूया. दोडामार्गमध्ये महायुतीचा गुलाल मोठ्या प्रमाणात उधळला जाईल असं वक्तव्य आनंद तळणकर जे आहेत यांनी केलं होतं. आनंदजी, काय सांगाल, या ठिकाणी महायुतीचा गुलाल या ठिकाणी उधळला जात आहे, काय सांगाल? सर्वात पहिल्यांदा आम्ही हा जो मतदारसंघ माटणे मतदारसंघ पूर्ण जिल्हावासियांचं लक्ष होतं आणि हा मतदारसंघात जो उमेदवार होता त्यांनी राणेसाहेबांचा आदेश मोडून अपक्ष उमेदवारी भरली. त्यावेळेलाच आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी विजय हा निश्चित केला होता आणि त्यावेळी ठरवलेलं आम्ही की हा जो माटणे मतदारसंघ आहे हा पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांना आम्ही गिफ्ट द्यायचं ठरवलेलं. कारण युतीचा सर्व जे अधिकार होते ते राणेसाहेबांना होते आणि राणेसाहेबांनी उमेदवारी जाहीर केलेली आणि राणेसाहेबांनी उमेदवारी जाहीर करून देखील अपक्ष उमेदवारांनी आपला फॉर्म भरला. त्यावेळी सर्व कार्यकर्ते पेटून उठले आणि त्यावेळेस एक निश्चय झालेला की आपण जिंकायचंच आणि जिंकून आणले आणि युतीचा विजय केला. माटणे मतदारसंघामध्ये कोट्यवधीचं लक्ष्मी दर्शन इथल्या मतदारांना दाखवलं, त्यामुळे हा महायुतीचा विजय झाला असा आरोप थेट राजन म्हापसेकर यांनी केला. या संदर्भात आपण काय सांगाल? पूर्णपणे चुकीचा होता. निवडणुकीच्या कालावधीमध्ये सुरुवातीमध्ये बऱ्याचशा लोकांनी आपल्या माध्यमाशी भेटून सुद्धा पत्रकार परिषद पण घेतली होती. आम्हाला स्थानिक उमेदवार द्या, स्थानिक उमेदवार द्या. इकडे पैशाचा आर्थिक विषय काही नव्हता. आम्हाला एक उमेदवार होता तो स्थानिक पाहिजे म्हणून शिंदे गटातले कार्यकर्ते असू द्या किंवा बीजेपीचे युतीच्या कार्यकर्त्यांनी मेसेज दिलेला की आम्हाला युतीचाच उमेदवार तो स्थानिक हवा आणि त्यामुळे स्थानिक उमेदवार होता. पैशाचा वगैरे आर्थिक असा विषय काही झाला नव्हता. हा कार्यकर्त्यांचा विजय आहे आणि कार्यकर्त्यांनी त्या पद्धतीने काम केल्यामुळे हा विजय दिसतोय. आपल्यासोबत भैया पांगम आहेत. भैयाचे काय सांगा, साटेली बेडशी मतदारसंघ जो आहे या ठिकाणी दोन्ही उमेदवार विजय झाले आहेत, काय सांगा? हा विजय जो आहे हा आमच्या साटेली बेडशी मतदारसंघातील सर्व मतदारांचा विजय आहे आणि योग्य पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी नियोजन केलेलं होतं कशा पद्धतीने आणि सर्व बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख तसेच महायुतीचे घटक पक्ष असलेले शिवसेनेचे शाखा प्रमुख या सर्वांनी सुंदर असा प्रचार केला. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढत होतो आणि ज्या योजना आहेत आमच्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या माध्यमातून ज्या योजना आजपर्यंत आम्ही अंमलात आणलेल्या आहेत त्या प्रत्येक जनमानसापर्यंत गेलेल्या होत्या. त्यामुळे त्यांचा विश्वास जो आहे हा महायुतीवर होता. त्यामुळे आपल्याला हा रिझल्ट दिसतोय.
निवडणुकीत मतदारांनी दिलेला कौल आम्हाला मान्य आहे, मात्र काहीशा आमिषांपुढे लोकशाहीचा खून होणार असेल तर ही भावी पिढीची बर्बादी ठरणार, असं मत ठाकरे शिवसेनेचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य संदीप सरवणकर यांनी व्यक्त केलंय. निवडणुकीच्या निकालानंतर काय म्हणालेत सरवणकर, पाहूयात. सर्वप्रथम काल झालेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये विजयी झालेल्या सर्व उमेदवारांचं हार्दिक शुभेच्छा. उमेदवारांना हार्दिक अभिनंदन. सत्ताधाऱ्यांनी ह्या विजयाची कारणं देताना त्यांनी आपण केलेले विकास कामं असं कारण दिलं आहे. आणि ते विकास कामात कुठेतरी मला वाटतं 500 रुपयाचा शॉर्टेज झाला होता, तो त्यांनी आदल्या रात्री पूर्ण करून मतदारांपर्यंत पोचून ती संपूर्ण विकास कामं पूर्णत्वास नेली असं मला आज म्हणायला काय हरकत नाही. मतदारांनी जो कौल दिला तो सर्वप्रथम आम्ही सर्व विरोधक जरी असलो तरी तो आम्हाला मान्य केला पाहिजे. ज्या परिस्थितीत त्यांनी कौल दिला आहे तोही आम्ही मान्य करतो. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आम्ही ह्या पुढे जाऊन मतदारांना आवाहन करतो. एक छोट्याशा आमिषासाठी जर अशा प्रकारे जर लोकशाहीचा खून होणार असेल किंवा लोकशाहीचा रिझल्ट येणार नसेल तर आपण कुठच्या वाटचालीच दिशेला जातो याचा त्यांनी फक्त एकदा विचार करावा. आगामी निवडणुका येणार आहेत. आपल्या तरुण पिढ्यांचे भवितव्य त्या येणाऱ्या निवडणुकीतनं स्पष्ट होत असतात. तर त्याकडे आपल्याला कसं लक्ष देता येईल यापुढे आम्हीही कटिबद्ध राहू. जे कोण आम्हाला मदत करणारे आहेत प्रामाणिकपणे, ज्यांनी आम्हाला मतदान केलं विदाऊट कुठल्याही आमिषाला बळी न पडता, त्यांचं सर्वप्रथम आभार मानतो. ज्यांनी नाही केलं त्यांना आवाहन करतो की तुमचीही काही कामं असतील जी सत्ताधाऱ्यांकडनं कदाचित आता तुमची एवढी व्हॅल्यू राहिली नाही, जी आदल्या रात्री तुमची व्हॅल्यू त्यांनी करून टाकली, तर त्यांची काही कामं असतील तरी त्यांनीसुद्धा आमच्या या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे, त्याच्या कार्यालयात किंवा सगळ्या आमच्या नेत्यांना संपर्क साधावा. त्यांची कोणती कामं असतील तरी आम्ही करण्यासाठी शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे कटिबद्ध आहे. आणि आपण केलेल्या सगळ्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल आम्ही पक्षातर्फे आभार मानतो. धन्यवाद. आंबा बागायतदारांच्या पाठीशी महायुती सरकार ठाम असून मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेतली आहे. लवकरच या संदर्भात मीटिंग घेऊन आंबा बागायतदार याचं होणारं नुकसान याबाबत काळजी घेतली जाईल, अशी माहिती पालकमंत्री नितेश राणेंनी दिली. आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सिंधुदुर्गात आणि कोकणाच्या आंबा शेतकऱ्यांच्या परिस्थिती संदर्भात चर्चा झाली. त्या एकंदरीत आंब्याची ह्या सीझनची परिस्थिती, मोहर असेल आणि एकंदरीत आंबा गळून पडल्यामुळे आज सीझन असताना पण आंबा शेतकऱ्यांची अतिशय जे दयनीय परिस्थिती आहे त्याची संपूर्ण माहिती मी आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पूर्ण मंत्रिमंडळाच्या समोर मांडली. आणि ते ऐकल्यानंतर आदरणीय मुख्यमंत्र्यांनी संबंधित कृषी खात्याचे मंत्रालयाचे जे सचिव आहेत त्यांना ह्याबद्दल सखोल अभ्यास करायला सांगितला, माहिती गोळा करण्यासाठी सांगितली. मी ही मागणी केली की ह्या संदर्भात पाहिजे एक अभ्यास गट तयार करून आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात लवकरात लवकर आंबा बागायतदारांच्या आणि आंबा शेतकऱ्यांच्या संदर्भात आणि कोकणातल्या एकंदरीत आंब्याच्या संदर्भात एक बैठक लवकरात लवकर लावावी. त्यानुसार आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी पहिली माहिती गोळा करून त्या बाबतीमध्ये लवकरात लवकर निर्णय घेण्याच्या दृष्टिकोनातून निर्देश दिलेले आहेत. राज्य सरकार म्हणून आंबा शेतकऱ्यांच्या मागे आम्ही खंबीर पद्धतीने उभे आहोत आणि लवकरात लवकर मदत देण्याच्या दृष्टिकोनातून आमचं काम सुरू झालेलं आहे. धन्यवाद. कणकवली नगरपंचायत निवडणुकीनंतर विषय समिती सभापती निवडीची सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी विषय समिती
सभापती निवडीवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार खडाजंगी झाले. कुठल्याही नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका प्रत्येक ठिकाणी स्थापनेमध्ये कंपल्सरी आहे. विषय समित्यांचा विषय फक्त नगरपंचायत आणि नगरपालिका. पीठासीन अधिकारी या नगरपालिकेच्या CEO होत्या. त्यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होती. त्या बैठकीमध्ये समिती निवड ही जर त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना आवश्यक असली, नेसेसरी होती, ती कंपल्सरी नव्हती आणि त्यामुळे त्या समित्या व्हाव्यात असं मत आमचं सत्ताधारी म्हणून नव्हतं. म्हणून तशा प्रकारचा आम्ही पत्रव्यवहार पीठासीन अधिकाऱ्यांशी केला. त्या बाबतीमध्ये सभागृहामध्ये मतदान झालं. मतदानामध्ये 9-9 अशी मतदान संख्या झाली. सर्व समान नगरसेवक, समान मतं पडली आणि त्यामुळे त्याच्यावर चिठ्ठीवरच त्या ठिकाणी तो निर्णय करावा लागला आणि त्या चिठ्ठीमध्ये ईश्वर चिठ्ठीमध्ये चिठ्ठी सभापती निवड होऊ नये अशा पद्धतीची चिठ्ठी ही त्या ठिकाणी आली आणि त्यामुळे आता या नगरपालिकेमध्ये विषय समिती सभापती त्या ठिकाणी होणार नाही. फक्त स्थायी समिती त्या ठिकाणी जी आहे ती होणार आहे. स्थायी समितीमध्ये जास्तीत जास्त 5 सदस्य संख्या असली पाहिजे. त्याच्यामध्ये अध्यक्ष आणि उपाध्यक्ष हे 2 अधिकृत त्या ठिकाणी सदस्य आहेत. 3 सदस्यांची नेमणूक त्या ठिकाणी होणार आहे. ही सदस्यांची नेमणूक जवळजवळ तौलनिक जे बळ आहे नगरपालिकेतल्या नगरसेवकांचं या बळावर व्हावं आणि म्हणून त्या ठिकाणी ते 3 असे नगरसेवक येत होते. तर मी नगराध्यक्ष म्हणून विरोधी पक्षाच्या माझ्या सन्माननीय नगरसेविकांकडे प्रस्ताव ठेवला की आपण आपल्या सदस्यांपैकी 2 नगरसेवक हे स्टँडिंग स्थायी समितीवर आपण द्यावे. त्याची आम्ही नेमणूक त्या ठिकाणी करतो आणि आमचा 1 सदस्य आम्ही त्या ठिकाणी घेतो. अशा प्रकारचा प्रस्ताव त्यांच्याकडे ठेवला आणि ते कायदेशीरदृष्ट्या पीठासीन अधिकाऱ्यांनी मान्य करावं. अशा प्रकारची भूमिका आम्ही त्या ठिकाणी मांडली पण त्यांनी ते स्वीकारलेलं नाही. हा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांकडे त्या ठिकाणी. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे 12वीची परीक्षा सुरू झाली आहे. कोकण विभागीय मंडळाअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 23 परीक्षा केंद्रांवर 8,292 विद्यार्थी तर रत्नागिरी जिल्ह्यातील 38 केंद्रांवर 15,710 विद्यार्थी परीक्षा देतात. दोन्ही जिल्हे मिळून यंदा एकूण 24,002 विद्यार्थी 12वीच्या परीक्षेला सामोरे जात आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शाळांमध्ये 12वीच्या विद्यार्थ्यांना परीक्षा सुरू होण्याच्या वेळेपूर्वी म्हणजेच 10:30 वाजता केंद्रांवर प्रवेश देण्यात आला. त्यापूर्वी कॉपीमुक्त परीक्षा अभियानाअंतर्गत विद्यार्थ्यांना सूचना आणि त्यांची तपासणी करण्यात आली. कॉपीमुक्त अभियानासाठी भरारी पथकं आणि CCTV व्यवस्था करण्यात आली आहे. आपल्या या HSC बोर्ड परीक्षेसाठी पंदूर हायस्कूल हे सेंटर आहे. या सेंटरमध्ये एकूण 12वीची 343 मुलं बसलेली आहेत.
आवळेगाव हायस्कूल आणि पंदूर हायस्कूलची मिळून 243. आवळेगाव हायस्कूलची 34 विद्यार्थी आहेत आणि पंदूर हायस्कूलचे 309 विद्यार्थी, असे एकूण 343 विद्यार्थी बसलेले आहेत. सर किती दिवस ही परीक्षा चालणार आहे? आता ही परीक्षा आमची फेब्रुवारीला सुरू झाली ती मार्च 20 पर्यंतही चालणार आहे परीक्षा. ऑप्शन सब्जेक्ट असल्यामुळे, सायन्सचे सब्जेक्ट असल्यामुळे, IT सब्जेक्ट धरून सर्वसाधारणपणे 20 मार्चपर्यंत ही परीक्षा चालेल. विद्यार्थ्यांची तपासणी करण्यात आली आहे का योग्य पद्धतीने? कुठल्याही प्रकारचं कॉपी प्रमाण होऊ नये यासाठी? हां, विद्यार्थ्यांना प्रथम प्रवेश आतमध्ये वर्गामध्ये प्रवेश देण्या अगोदर विद्यार्थ्यांची चेकिंग केलेली आहे. सर्व शिक्षक एकत्र येऊन प्रत्येक विद्यार्थ्याचे पॅड असेल किंवा आणखी काय असेल साहित्य याची चेकिंग करूनच आम्ही वर्गामध्ये पाठवलेलं आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. आंबा बागायतदारांच्या समस्यांची मुख्यमंत्र्यांनी घेतली दखल, मंत्री नितेश राणेंची माहिती. सिंधुदुर्गात 12वीच्या परीक्षेला सुरुवात आणि बंडखोर अपक्षांनी दिला दिग्गजांना नारळ. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.